We will be available there on YouTube. Yes, Ankit. Yes, sir. Yeah, start now. सर्वप्रथम मी सर्व महाराष्ट्रातून जेवढे पार्टिसिपंट्स आले त्यांचे या न्यू लॉ गुरुजी वेब लेक्चर सिरीज मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. जे कोणी पार्टिसिपंट युट्यूबच्या माध्यमातून किंवा झूम मीटिंगच्या माध्यमातून आपल्यासोबत झाले त्यांचे मी या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत करतो. आता या लेक्चर सिरीजची चौथी जे लेक्चर आहे ते आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि त्या आयोजनासंदर्भात मी संयोजकांचे खूप आभार मानतो. या चौथ्या वेब लेक्चर सिरीज साठी आज आपल्याला जे वक्त्याने आपल्याला जो वेळ दिला आहे त्यासाठी ऍडव्होकेट सचिन गोरवाडकर सर यांचे मी खूप आभार मानतो. आपल्याला सगळ्यांना उत्सुकता आहे की आजच्या लेक्चर मध्ये नक्की काय होणार आहे किंवा आपला कोणाचाही जास्त वेळ न घेता मी सरांचं एक शॉर्ट मध्ये इंट्रोडक्शन करतो. ऍडव्होकेट सचिन, थोडासा आवाज अंकित. सर आवाज. ऍडव्होकेट सचिन पी गोरवाडकर सर जे आपल्याला आज या ठिकाणी लेक्चरसाठी वक्ते म्हणून अवेलेबल झाले आहेत त्यांचा एक शॉर्ट इंट्रोडक्शन मी आपल्या सगळ्यांना करून देतो. सर हे आपल्याच एका इन्स्टिट्यूट मधून म्हणजे नव ठाकूर विधी महाविद्यालयामधून पास आउट झालेले, म्हणजे हे आपले नव ठाकूर विद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत. सरांनी आपले विधीचे शिक्षण हे 2006 साली पूर्ण केले. त्यानंतर सरांनी नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयात ज्येष्ठ विधिज्ञ ऍडव्होकेट जयंतजी जायबाबाई यांच्या मार्गदर्शनाखाली आपले प्रॅक्टिस जी आहे ती सरांनी सुरू केली. सरांनी CPC, CRPC, आर्बिट्रेशन, ड्राफ्टिंग, प्लीडिंग, कन्व्हिन्सिंग यासह इतर अनेक दिवाणी व फौजदारी विषयांचा सरांच्या मागे बराच अनुभव आणि सरांचा भरपूर अभ्यास आहे. सरांनी आपल्या अभ्यासाच्या जोरावरच अनेक फायनान्शियल इन्स्टिट्यूट मध्ये सोल आर्बिट्रेटर म्हणून देखील सरांनी काम बघितलेलं आहे आणि आर्बिट्रेशन कन्सिलेशन या विषयामध्ये सरांचा असलेल्या अभ्यासामुळेच 2012 साली मेहरबान मुंबई उच्च न्यायालयाने सरांची नियुक्ती आर्बिट्रेटर म्हणून आर्बिट्रेटरच्या पॅनलवर सुद्धा केलेली आहे. क्रिमिनल आणि सिव्हिल ड्राफ्टिंग मध्ये सरांनी बरेच दिवाणी दावे आणि फौजदारी खटले चालवल्यामुळे या ड्राफ्टिंग मध्ये सरांनी बरेच नैपुण्य मिळवले आहे. नेहमीच विद्यार्थ्यांच्या जिव्हाळ्याचा जो विषय असतो, नव ठाकूर विधी महाविद्यालयाचा जिव्हाळ्याचा जो विषय असतो की मूड ट्रायल, यामध्ये सरांनी आजपर्यंत बऱ्याचशा डेव्हलपमेंटसाठी सरांनी विशेष असे प्रयत्न केले आहेत आणि त्यामुळे सर विद्यार्थ्यांमध्ये नेहमीच एक जिव्हाळ्याचा विषय ठरलेला आहे. सरांनी आजपर्यंतचा केलेल्या अभ्यासाचा एक किताब म्हणून महाराष्ट्र शासनाने सरांची 2018 मध्ये असिस्टंट गव्हर्नमेंट लीडर म्हणून व ऍडिशनल पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून सरांची नियुक्ती केली आणि आज तागायतपर्यंत सर याच पदावर कार्यरत आहेत. नाशिक मधील अनेक दिवाणी व फौजदारी स्वरूपाच्या केसेस सरांनी यशस्वीरित्या हाताळल्या आहेत. सरांनी मला अल्प परिचय उपलब्ध करून दिली त्यासाठी मी आभार मानतो आणि बाकीच्या पुढील सूचनांसाठी मी होस्ट आणि संयोजकांकडे ओव्हर करतो. ओव्हर टू यू सातभाई सर. सचिन सर, आपलं या दुपारच्या सत्रामध्ये स्वागत आहे. धन्यवाद. आज आपण या लेक्चर सिरीजचं चौथं लेक्चर सुरू करतोय थोड्याच वेळात. तर तुमच्यासारखे प्रॅक्टिकल गुरु आम्हाला नेहमीच अवेलेबल असतात, त्याबद्दल मी आपलं पहिल्यांदा आभार मानतो की वेळ देण्यासाठी तुम्ही तयार आहात आमच्यासाठी. त्यानंतर सर्व पार्टिसिपेंट्सला मी रिक्वेस्ट करतोय की ड्युरिंग मीटिंग सर्वांनी आपले मायक्रोफोन्स ऑफ करा कृपा करून. त्यानंतर चारुशीला खैरनार मॅडम मराठा विद्याप्रसारक लॉ समाजाच्या विद्या महाविद्यालयातून त्या पण जॉईन झाल्या मीटिंगला, तर त्यांचंही मी स्वागत करतो. तसेच युट्यूबलाही आता आपल्याला समजणार नाही कोण कोण तिकडे व्ह्युअर्स आहे आपले, तर युट्यूबच्या सर्व व्ह्युअर्सचे पण मी स्वागत करतो आणि होप दे विल बी बेनिफिटेड बाय टुडेज सेशन.
So continue till the end of meeting. Thank you all for joining this meeting. Sachin sir, please, you can start. Good afternoon, everyone. Nowadays, I hope that all my friends and all their family members are safe in their house in this epidemic situation due to COVID-19. And during this session, it is my immense opportunity to share with you the lockdown activities which has been done during the period of lockdown at home. I am glad to share with all of you about the legal fraternity which will enable us to refresh our memory in time. So, coming into the topic which has been assigned to me, that is the pleading and amendment in pleading. So फ्रेंड्स, जर आपण सगळ्यांनी सीपीसी किंवा सीआरपीसी जर बघितलं तर सीपीसी आणि सीआरपीसी म्हणजे कोड ऑफ सिव्हिल प्रोसिजर कोड सिव्हिल मॅटर्ससाठी आणि कोड ऑफ क्रिमिनल प्रोसिजर क्रिमिनल प्रकरणांसाठी, या दोन्ही कोडमध्ये प्लीडिंग या शब्दाची व्याख्या कुठेही देण्यात आलेली नाही. परंतु इन जनरलाइज जर क्रिमिनल प्रोसिजर जर आपण बघितल्या, क्रिमिनल ट्रायल जे असतात, क्रिमिनल ट्रायल्स मध्ये सीआरपीसीचं सेक्शन 154 आहे. त्या 154 सेक्शन नुसार एफ आय आर हे आपण प्लीडिंग असं म्हणता येणार नाही, कारण की क्रिमिनल ट्रायल आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की क्रिमिनल ट्रायल ही जास्त करून ओरल टेस्टिमनीवर चालते. ओरल टेस्टिमनी म्हणजे काय, की जो कंप्लेनंट असतो, कंप्लेनंट पासून ज्या लोकांनी त्या घटनेचे साक्षीदार असतात, ते साक्षीदार कोर्टापुढे येऊन ओरली जेव्हा सांगतात आणि ते कोर्ट रेकॉर्ड करून घेतं, त्या टेस्टिमनीला महत्व असतं. म्हणजे प्लीडिंग जे क्रिमिनल ट्रायल्स मध्ये बघितलं जातं ते फक्त आणि फक्त ओरल टेस्टिमनीजवर असतं. त्याच्या एक्झॅक्टली ऑपोजिट सिव्हिल ट्रायल मध्ये. आता सिव्हिल ट्रायल मध्ये प्रत्येक गोष्ट जी काही प्लेंटिफला सांगायची आहे किंवा डिफेंडंटला सांगायची आहे ती त्याने रायटिंग मध्ये द्यायची असते. आता रायटिंग मध्ये द्यायची असते म्हणजे काय, जर आता समजा आपण एखादं उदाहरण म्हणून घ्यायचं असेल तर मी एखाद्या व्यक्तीबरोबर साठेकत करारनामा केलेला आहे एक्स प्रॉपर्टी संदर्भाने. साठेकत करारनामा हा काही अंतिम हस्तांतरणाचा दस्त नाही. काही ऍक्टिव्हिटीज करायच्या माझ्या पण बाकी आहेत आणि त्याच्या पण बाकी आहेत, आणि त्याने मला खरेदी खत करून द्यायला नकार दिला. तर माझ्याकडे रेमेडी काय आहे, तर स्पेसिफिक रिलीफ ऍक्टच्या तरतुदींनुसार मला सिव्हिल कोर्टामध्ये त्या पर्टिक्युलर व्यक्तीविरुद्ध मला खरेदी खत करून मिळण्याच्या मागणी करता मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल करता येऊ शकतो. मग तो जो दावा मी लिहितो आणि कोर्टामध्ये सादर करतो, ज्याला आपण प्लेंट म्हणतो, तर ती प्लेंट जर आपण सिव्हिल प्रोसिजर कोडच्या ऑर्डर 6 रूल 1 मध्ये जर बघितलं तर व्हॉट आर द इसेन्शियल इन्ग्रेडियंट्स ऑफ द प्लेंट हॅज बीन नॅरेटेड इन ऑर्डर 6 रूल 1 ऑफ द कोड ऑफ सिव्हिल प्रोसिजर. आता मग मी तो दावा दाखल करणार. दावा दाखल करणार म्हटल्यानंतर काय लागेल, मला खरेदी खत करून मिळण्याची मागणी. म्हणजे मला पहिल्यांदा त्यांना प्रतिवादी करावा लागेल, जो त्या जमिनीचा मालक आहे, ज्याच्याबरोबर माझा साठेखत करारनामा झालेला आहे, त्याला पहिल्यांदा मला प्रतिवादी करावा लागेल. मग दाव्यात मागणी करावी लागेल. परंतु दाव्यात मागणी करण्यापूर्वी घटनाक्रम मला इन शॉर्ट मध्ये द्यावा लागेल, की जेणेकरून मला तो पुरावा, त्या अनुषंगाने तो पुरावा मेहरबान कोर्टात दाखल करते. आता तो पुरावा दिल्यानंतर, तो पुरावा देण्यासाठी मला अवेअरमेंट्स काय काय कंपल्सरी आहेत, तर स्पेसिफिक रिलीफ ऍक्टच्या सेक्शन 16 मध्ये जर आपण बघितलं, 6 मध्ये जर बघितलं, तर त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स काय काय पाहिजे स्पेसिफिक मध्ये त्याच्याबद्दल नमूद करण्यात आलेलं आहे. त्या नमूद करण्यात आलेल्या मध्ये काय पाहिजे, प्रॉपर्टीचं वर्णन तर पाहिजेच आपल्याला, कारण की प्रॉपर्टीचं वर्णनच नसेल तर कोर्ट कोणत्या गोष्टीवर, फक्त साठेकताच्या आधारावर थोडी तुम्हाला ते स्पेसिफिक परफॉर्मन्स देऊ शकतात. म्हणजे द रिलीफ विच यू वॉन्ट टू गेन फ्रॉम द कोर्ट बाय प्रोक्युरिंग द documentary evidence as well as oral evidence, oral testimony before the honorable court. The court will adjudicate upon the documents which has been reproduced by the in the suit, but
which is consistent with the plaint, averements made in the plaint. Averements म्हणजे काय, की आपण दाव्यामध्ये जे जे काही म्हणणं मांडलेलं आहे प्रतिवादी विरुद्ध, ते म्हणणं मांडलेलं जे असतं त्याला अवेअरमेंट्स म्हणतात. आणि दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अन प्लीडिंग. म्हणजे जर सुप्रीम कोर्टाची एक केस आहे त्याच्या संदर्भात, की प्लीडिंग्स आर द स्टेटमेंट विच आर द बॅकबोन ऑफ एव्हरी सिव्हिल सूट. No civil suit will come into existence if there are no pleadings. Pleadings have been defined under Order 6, Rule 1. प्लीडिंगच्या बाबतीत जी काही डेफिनेशन दिलेली आहे, which means and includes, ती ऑर्डर 6 रूल 1 ऑफ द कोड ऑफ सिव्हिल प्रोसिजर मध्ये दिलेली आहे, which state that the pleading shall be plaint or written statement. फक्त एवढंच म्हटलेलं आहे. पण मग त्या प्लेंट मध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स पाहिजे त्याच्या संदर्भात मी आता मगाशी जसं सांगितलं त्या पद्धतीने कन्सिस्टंट प्लीडिंग, entire facts which are required to be adjudicated by the honorable court pursuant to the suit property is required to be averred must be pleaded in the plaint by the plaintiff while he is seeking any claim before the honorable from the honorable court. पर कॉन्ट्रा, जसं आता आपण डिफेंडंट प्लेंटिफ म्हणून आपण आपला दावा दाखल केलेला आहे, तसं डिफेंडंट आपण बनवलेलं असतं त्याच्यामध्ये प्रतिवादी म्हणजे जमिनीच्या मूळ मालकाला, जो मी उदाहरण म्हणून सांगितलेलं आहे की स्पेसिफिक परफॉर्मन्सच्या सूटमध्ये आपल्याला त्याला पण संधी द्यावी लागते. कोर्ट कोणत्याही एकाच म्हणण्याच्या म्हणजे प्लेंटिफनेच म्हटलेलं आहे तर प्लेंटिफच्याच म्हणण्यावरनं विश्वास ठेवून डिग्री किंवा जजमेंट प्लेंटिफच्या फेवरमध्ये देत नाही. त्या पद्धतीने डिफेंडंटला जेव्हा समन्स जातं, समन्स गेल्यानंतर तो आपल्या प्लेंटला उत्तर देतो, तो प्लेंटला उत्तर देतो, त्या उत्तराला रिटर्न स्टेटमेंट म्हणतात. आता त्या रिटर्न स्टेटमेंट हे जे प्लीडिंग झालंय, रिटर्न स्टेटमेंट हे देखील प्लीडिंग आहे, पण ते डिफेंडंटचं. जसं प्लेंट हे प्लीडिंग आहे प्लेंटिफचं, तसं रिटर्न स्टेटमेंट इज द प्लीडिंग ऑफ द डिफेंडंट, विच म्हणजे त्या रिटर्न स्टेटमेंट मध्ये किंवा कैफियत आपण ज्याला म्हणतो त्या कैफियतीमध्ये काय काय असायला पाहिजे याच्याबद्दल ऑर्डर 8, ऑर्डर 8 रूल 1 ऑफ द कोड ऑफ सिव्हिल प्रोसिजर याच्यामध्ये विशद करण्यात आलेले आहे. सो विदाउट टेकिंग मच टाइम ऑफ ऑल ऑफ आवर फ्रेंड्स, आय जस्ट वॉन्टेड टू पॉइंट आउट बिफोर ऑल ऑफ यू, आय वॉन्टेड टू शेअर दिस थिंग that before going into the concept of amendment in pleading, we should firstly understand, or we should firstly understand the what is the exact meaning of the pleading. तर प्लीडिंग बद्दल आपण सांगून झालेलं आहे. तर आता प्लीडिंग झालं, दोन्ही पार्टीचं प्लीडिंग येतं म्हणजे डिफेंडंट रिटर्न स्टेटमेंट देतो, परंतु त्याच सूट प्रॉपर्टीच्या अनुषंगाने जर डिफेंडंटला प्लेंटिफ विरुद्ध काही क्लेम मागायचा असेल, म्हणजे जे प्लेंटिफच्या लाभामध्ये डिफेंडंटने साठेगत करून दिलेलं आहे त्या साठेगताच्या आधारे प्लेंटिफने देखील प्रॉपर्टीचं थर्ड पार्टी इंटरेस्ट क्रिएट करायचा नसेल, असं जर डिफेंडंटची इच्छा असेल तर डिफेंडंट कॅन फाईल काउंटर क्लेम टू द सूट ऑफ द प्लेंटिफ. आता व्हॉट इज द काउंटर क्लेम? काउंटर क्लेम म्हणजे काय, की एखाद्या प्रॉपर्टीच्या अनुषंगाने प्लेंटिफ विरुद्ध, वादी विरुद्ध जर प्रतिवादीला काही मागणी त्या दावा मिळकतीच्या अनुषंगाने जर करायची असेल तर दॅट विल बी कॉल्ड ॲज अ काउंटर क्लेम. आता ते काउंटर क्लेम, तो जो काउंटर क्लेम आहे तो काउंटर क्लेम फाईल करता येईल प्रतिवादीला वादी विरुद्ध, आणि इट विल बी ट्रीटेड ॲज अ काउंटर सूट ऑफ द डिफेंडंट. म्हणजे काउंटर क्लेम मध्ये प्रतिवादी जो असेल तो वादी असेल आणि वादी जो असेल दाव्यामधला तो प्रतिवादी असेल. त्याच्याबद्दलच्या तरतुदी ज्या आहेत त्या सिव्हिल प्रोसिजर कोडच्या ऑर्डर 8 रूल 6 मध्ये नमूद करण्यात आलेले आहे. So now coming into the topic which has been assigned to me regarding amendment of pleading. Sir, without taking much time of all of us, I would like to request all my brothers and sisters that to consider the main
प्रोव्हिजन्स ऑफ ऑर्डर 6 रूल 17 ऑफ द कोड ऑफ सिव्हिल प्रोसिजर. ऑर्डर 6 रूल 17 एकदम छोटा आहे. सिव्हिल प्रोसिजर कोडचा ऑर्डर 6 रूल 17 डील्स विथ द अमेंडमेंट ऑफ प्लीडिंग. मी वाचून दाखवतो. द कोर्ट मे at any stage of the proceeding allow either party to alter or amend his pleading in such manner and on such term as may be just, and all such amendments shall be made as necessary for purpose of determining the real questions in controversy between the parties. आता याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, कोणत्याही लीगल प्रोव्हिजन वाचताना कॉमा, मे, शाल या बाबतीत आपण थोडासा गांभीर्याने विचार जर केला तर आपल्याला त्या पर्टिक्युलर याच्यामध्ये त्या प्रोव्हिजन मध्ये काय नमूद करण्यात आलेलं आहे त्याच्याबद्दलची एक काय म्हणतो ना आपण आयडिया येऊ शकते. तर त्याच्यासाठी मी परत एकदा फक्त ब्रेक करून वाचतो. द कोर्ट मे ॲट एनी स्टेज म्हणजे दावा दाखल झाल्यापासून जजमेंट होईपर्यंत या दरम्यान थोड्या स्टेजेस आहेत, त्या स्टेजेस मध्ये केव्हाही ऑफ द प्रोसिडिंग अलाउ आयदर पार्टी म्हटल्यावर काय येईल तर प्लेंटिफला सुद्धा त्याच्या दाव्यामध्ये बदल करण्यासाठी परवानगी देता येऊ शकते आणि डिफेंडंटला सुद्धा त्याच्या रिटर्न स्टेटमेंटमध्ये किंवा काउंटर क्लेम मध्ये अमेंडमेंट करण्यासाठी त्यांना परवानगी देता येऊ शकते. याच्याबद्दल त्यांनी म्हटलेले. आता his pleading in such manner and on such term as may be just, and all such amendments shall be made as may be necessary for the purpose of determining the real questions in controversy between the parties. याच्याबद्दल त्याच्यामध्ये नमूद करण्यात आले. आता हॅलो, आवाज येतोय? हॅलो, येस सर, येतोय. येतोय ना? येतोय सर. मला काहीच आवाज येत नव्हता म्हणून पाहिजे. ऑल राईट, ठीक आहे. म्युटेड, ऑल पर्सन्स आर म्युटेड. ऑल राईट. तर ऑर्डर 17 मध्ये रूल 17 ऑफ ऑर्डर 6 याच्यामध्ये रिअल क्वेश्चन डिटर्मिनेशन साठी ज्या काही अमेंडमेंट नेसेसरी असतील विच हॅज बीन अप्लाइड बाय आयदर पार्टी म्हटल्यानंतर प्लेंटिफने पण देऊ शकतो, डिफेंडंट पण देऊ शकतो. तर त्या जर काही ॲड्ज्युडिकेशन करून फायनल डिसिजन देण्यासाठी ती अमेंडमेंट जर इसेन्शियल असेल देन द कोर्ट कॅन अलाउ द अमेंडमेंट. कॅन अलाउ म्हणजे त्याच्यामध्ये काय आहे की डिस्क्रिएशन हॅज बीन गिवन or has been awarded to the court while determining the application for amendment which has been filed by either of the parties, that is by the plaintiff or by the defendant. However, या पर्टिक्युलर प्रोव्हिजनला एक प्रोव्हिजो देखील दिलेला आहे. म्हणजे एक आपण म्हणतो ना किंतु जो असतो तो प्रोव्हिजो पण दिलेला आहे. प्रोव्हाइडेड दॅट नो ऍप्लिकेशन फॉर अमेंडमेंट शॅल बी अलाउड आफ्टर द ट्रायल हॅज कमेन्स. लक्षात घ्या, नो ऍप्लिकेशन फॉर अमेंडमेंट शॅल बी अलाउड आफ्टर द ट्रायल. आता ट्रायल म्हणजे काय तर त्यासाठी ऑर्डर 14 ऑफ म्हणजे दोन्ही पार्टीचं जे प्लीडिंग आलेलं आहे आणि प्लीडिंग आल्यानंतर इश्यूज फ्रेम करून प्लेंटिफचा एव्हिडन्स लीड करायचा असतो. डॉक्युमेंटरी एव्हिडन्स जे काही असेल तर एव्हिडन्स लीड करायचा असतो. तो जेव्हा एव्हिडन्स लीड करायचा असतो त्यावेळेस महत्वाचा जो असतो इश्यूज फ्रेम झाले की कमेन्समेंट ऑफ ट्रायल हे झालेलं असतं. तर कमेन्समेंट ऑफ ट्रायल झाल्यानंतर ट्रायलची जर खऱ्या अर्थाने सुरुवात झाल्यानंतर अमेंडमेंटचा ऍप्लिकेशन आलं आयदर ऑफ द पार्टीज कडून तरी ते अलाउड करता येणार नाही असा हा प्रोव्हिजो म्हणतो. पण पुढे दिलेलं आहे कॉमा अनलेस द कोर्ट comes to the conclusion that in spite of due diligence the party would not have raised the matter before the commencement of trial. म्हणजे याचा अर्थ काय की जी काही प्रपोज अमेंडमेंट करायची आहे असं जर कोर्टाला वाटलं की ही अमेंडमेंट
आयदर वादी म्हणा किंवा जो कोणी ऍप्लिकंट असेल ज्याने अमेंडमेंटचं ऍप्लिकेशन दिलेलं आहे आफ्टर कमेन्समेंट ऑफ ट्रायल देण्यापूर्वी त्याने सर्वतोपरी काळजी घेतलेली होती, त्याला सगळं सर्वस्वी माहिती होतं, ते त्याच्या विदिन द नॉलेज नव्हतं. असं असताना देखील जर काही सबसिक्वेंट डेव्हलपमेंट्स किंवा सबसिक्वेंट इश्यूज झालेले असतील which are beyond control of that applicant party, in that event the amendment can be allowed in terms of by imposing certain cost upon the party applicant. म्हणजे याचा अर्थ असा की मगाशी मी जसं म्हटलो की खरे मिळण्याच्या मागणीचा दावा केलेला आहे, डिफेंडंट हजर झालाय, डिफेंडंटने वादीचा दाव्याला कैफियत दाखल केलेली आहे, कैफियत दाखल केल्यानंतर Sir, sound is lost. Yes, होईल. Connectivity issues there. Yeah. Sachin sir, we can't hear you. त्यांचा माइक म्यूट केलेला आहे सर. म्यूट झालाय? हो सचिन. हा येतोय आवाज आता? येस येतोय, आता येतोय. ड्रॉप झालं होतं. कुठपर्यंत आलो होतो संदीप सर माहिती आहे? लास्ट 2 सेंटेन्स रिपीट करा लास्टच्या. ओके. तर बेसिकली मगाशी मी सांगितल्याप्रमाणे हा जो प्रोव्हिजो आहे ऑर्डर 6 रूल 17 चा, या प्रोव्हिजो नुसार कमेन्समेंट ऑफ ट्रायल नंतर जर एखाद्या पार्टीने त्याच्या प्लीडिंग मध्ये म्हणजे दाव्यामध्ये असेल किंवा कैफियतीमध्ये असेल, प्लेंटिफने जर केलेलं असेल तर त्याच्या दाव्यामध्ये दावा दुरुस्ती करू शकतो, डिफेंडंटने जर केलं असेल तर तो त्याच्या कैफियतीमध्ये दुरुस्तीचा अर्ज देऊ शकतो. परंतु कमेन्समेंट ऑफ ट्रायल म्हणजे काय, तर मेहरबान न्यायालयाने इश्यूज फ्रेम केले आणि त्याच्यानंतर लिस्ट ऑफ विटनेस साठी जेव्हा मॅटर प्रलंबित असेल त्यावेळेस जर समजा आपण असं धरू की प्लेंटिफने दावा दुरुस्तीचा अर्ज दिला, मगाशी जे मी उदाहरण सांगितलं होतं की खरेदी खत करून मिळण्याच्या मागणीचा जो दावा आहे त्याच्यामध्ये मेहरबान कोर्टाने इश्यूज फ्रेम केलेले आहेत, कैफियत दाखल केलेली आहे, तुर्तातुर्त मनाई हुकमाचा अर्ज म्हणजे निशाणी 5चा अर्ज पूर्णपणे चाललेला आहे, त्याचं ऍडज्युडिकेशन झालेलं आहे, मेहरबान न्यायालयाने इश्यूज काढलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्या दाव्यामध्ये वादीने दावा दुरुस्तीचा म्हणजे अमेंडमेंटचा जर अर्ज आला तर हे आफ्टर कमेन्समेंट ऑफ ट्रायल आहे दॅट ऍप्लिकेशन. मग कोर्टाने काय बघायला पाहिजे त्यावेळेस किंवा ऍप्लिकंटने पण काय बघायला की एक उदाहरण म्हणून प्रतिवादीने दावा मिळकतीच्या अनुषंगाने त्याच पर्टिक्युलर एक्स प्रॉपर्टीच्या अनुषंगाने अन्य तिराईत व्यक्तीच्या लाभामध्ये अजून एक विसार पावतीचा दस्त करून दिला आणि ज्याचं नॉलेज या दाव्यातील वादीला आफ्टर कमेन्समेंट झालेला आहे, तर तो मेहरबान न्यायालयासमोर येऊ शकतो की हे मला नॉलेज आत्ता झालेलं आहे, मी आधीपासून दावा मिळकतीच्या Sound will be again lost. Yes. It will come again. Maybe there are certain network issues. I think so. He is using mobile phone. Yeah. Maybe because of phone call. Yeah, due to phone call also. Yeah. Again, mic is muted. Yes. ड्रॉप झालं होतं. Yes sir. येतोय आता आवाज?
येस, येतोय. ओके ठीक. तर याच्यामध्ये हे त्याने कोर्टाला जर प्रोव्हाइड करून दिलं, या डिटेल्स जर प्रोव्हाइड करून दिल्या की मी आफ्टर ड्यू डिलिजन्स म्हणजे मी संपूर्णपणे सजग असून सुद्धा या प्रतिवादीने दाव्याचं कामकाज प्रलंबित असताना हा तिराईत व्यक्तीबरोबर या दावा मिळकतीच्या अनुषंगाने विसार पावतीचा दस्त केलेला आहे, तर कोर्ट कॅन असर्टन टू अवॉइड द मल्टिप्लिसिटी ऑफ द लिटिगेशन he is necessary that third party is required to be added as a defendant in the litigation. Therefore, then in that case the plaintiff will be allowed to carry out amendment after commencement of trial also. आता या प्रोव्हिजन बघताना आपण सगळे महाराष्ट्रात राहतो. या प्रोव्हिजन बघताना महत्वाचं काय बघितलं गेलं पाहिजे, तर इम्पॉर्टंट इज दॅट कोड ऑफ सिव्हिल प्रोसिजर मध्ये प्रोव्हिजन संपल्यानंतर खाली हायकोर्ट अमेंडमेंट्स दिलेल्या असतात. तर त्याच्यामध्ये या पर्टिक्युलर ऑर्डर 6 रूल 17 मध्ये हायकोर्ट अमेंडमेंट आहे. अमेंडमेंट अशी आहे, एक्झिस्टिंग रूल 17 and its marginal note, substitute the following as rule 17 and the marginal note is as under. म्हणजे हा जो प्रोव्हिजो दिलेला होता मूळ प्रोव्हिजन मध्ये, त्याच्यासाठी महाराष्ट्र राज्याने 2002 साली जेव्हा अमेंडमेंट झाली त्याच वेळेस मार्जिनल नोट आणि अमेंडमेंटच्या रूल मध्ये थोडाफार सबस्टिट्यूशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, कोर्ट मे ॲट एनी स्टेज ऑफ द प्रोसिडिंग अलाउ आयदर पार्टी और पार्टी टू अल्टर और अमेंड हिज प्लीडिंग इन सच मॅनर अँड ऑन सच टर्म्स as may be just, and all amendments shall be made necessary for the purpose of determining the real question in controversy between the parties, where however an application for amendment is made by the plaintiff in a suit in which the defendant has not appeared though served with a summons, and where in the opinion of the court the amendment applied for is a material one, the court shall give notice to the application of the application to the defendant before allowing the amendment. ही बॉम्बे अमेंडमेंट आपल्यासाठी महत्वाची का आहे? काही मॅटर मध्ये जेव्हा आपण दावा दाखल करतो तेव्हा रिस्पॉन्डंट हजर होत नाही, समन्सची सर्व्हिस झालेली असताना सुद्धा. मग नो डब्ल्यूएस ची ऑर्डर होते आणि प्लेंटिफ दावा चालतो. डब्ल्यूएस ची ऑर्डर झाल्यानंतर जर प्लेंटिफचा दावा मध्ये जर तर या अमेंडमेंट मध्ये शाल हा शब्द आलेला आहे. शाल हा शब्द म्हणजे काय आहे? बॉम्बे अमेंडमेंट मध्ये शाल ह्या शब्दानुसार जर तो प्रतिवादी हजर जरी झालेला नसेल आणि वादीने जर समजा दाव्याचं कामकाज चालू असताना दावा दुरुस्तीचा अर्ज दिलेला असेल, तर देन द कोर्ट शाल इश्यू द नोटीस ऑफ दॅट ऍप्लिकेशन, म्हणजे दावा दुरुस्तीचा अर्ज ची नोटीस पुन्हा त्या डिफेंडंटला काढावी. एवढी आपल्या महाराष्ट्रापुरती ही अमेंडमेंट आलेली आहे. तर आता हे मीनिंग आणि ऑब्जेक्ट काय आहे या अमेंडमेंट ऑफ प्लीडिंगच्या बाबतीत ज्या काही प्रोव्हिजन देण्यात आलेले आहेत ऑर्डर 6 रूल 17 मध्ये ऑफ द सिव्हिल प्रोसिजर कोड, त्याचं ऑब्जेक्ट काय असावं, या लेजिस्लेचरचं इंटेन्शन काय असावं? तर प्लीडिंग मीन्स अ प्लेंट और रिटन स्टेटमेंट और काउंटर क्लेम and written statement to the counterclaim. A plaintiff pleading is his plaint, a statement of claim
in which the plaintiff set out his cause of action with all necessary particulars, and defendant pleading is his written statement. A defense in which the defendant deals with the every material fact alleged by the plaintiff in the plaint and also states new facts which are in his favor, adding such legal objection as he wishes to take to the claim of the plaintiff. Where the defendant in his written statement pleads or set off or counterclaim, the plaintiff may file his written statement thereto. म्हणजे प्रतिदावा जर प्रतिवादीने केलेला असेल तर त्या दाव्याला त्या प्रतिदाव्याला प्रतिवादीच्या वादीने देखील कैफियत दाखल करायची असेल वादीला तर तो वादी करू शकतो. आता त्याच्या संदर्भाने लीगल प्रोव्हिजन ऑफ द अमेंडमेंट ऑफ प्लीडिंग आपण पाहिलेलीच आहे. आता त्याच्याबद्दल आपल्या माननीय उच्च न्यायालयाचे तसेच सर्वोच्च न्यायालयाचे बरेचसे जजमेंट आजपर्यंत अमेंडमेंट ऑफ प्लीडिंग वर आलेले. कारण की बरेच वेळेस काय होतं की काही काही जण मुद्दाम दाव्याचं कामकाज लांबवावं या हेतूने अमेंडमेंटचं ऍप्लिकेशन देत असतात. परंतु त्यावेळेस while adjudicating or while determining the application which has for amendment, the कोर्टाने काय काय बघितलं पाहिजे याच्याबद्दल आपल्या सुप्रीम कोर्टाने बरेचसे केस लॉज काढून घालून दिलेले आहेत. जर माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना की जर त्यांच्याकडे पेन आणि जर नोटपॅड असेल तर त्यांनी हे काय केस लॉज लिहून घ्यावे, कारण की त्यांना पुढे त्यांच्या दैनंदिन कामकाजामध्ये प्रॅक्टिसमध्ये या पर्टिक्युलर केस लॉजची नक्कीच मदत होणार आहे. पहिला रुलिंग आहे माउंट मेरी एंटरप्राइजेस वर्सेस जीवरत्न मेडी ट्रीट प्रायव्हेट लिमिटेड. परत सांगतो, माउंट मॅरी एंटरप्राइजेस वर्सेस जीवरत्न मेडी ट्रीट प्रायव्हेट लिमिटेड. सायटेशन आहे त्याचं रिपोर्टेड झालेली आहे ती 2015 व्हॉल्यूम नंबर 5 MHLJ महाराष्ट्र लॉ जर्नल, पेज नंबर 214, पेज नंबर 214. दुसरा अजून एक केस आहे सुप्रीम कोर्टाची, सॉरी आपल्या बॉम्बे हायकोर्टाची एक केस आहे. अमेंडमेंटच्या अनुषंगाने कोर्टाने while determining the application, while adjudicating the amendment application, what the court has to see याच्याबद्दलचं सुंदर निरीक्षण माननीय उच्च न्यायालयाने या वालचंद नगर इंडस्ट्रीज लिमिटेड मुंबई वर्सेस इंद्रप्रस्थ डेव्हलपर्स पुणे. पुन्हा सांगतो, वालचंद नगर इंडस्ट्रीज लिमिटेड मुंबई वर्सेस इंद्रप्रस्थ डेव्हलपर्स पुणे, रिपोर्टेड इन 2015 व्हॉल्यूम नंबर 3, 2015 व्हॉल्यूम नंबर 3 महाराष्ट्र लॉ जर्नल MLJ, पेज नंबर 786, 786. या केसमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे, द प्रोसेस इन्व्हॉल्व इन द फॉलोइंग स्टेप्स टू बी टेकन व्हाइल adjudicating the amendment application by the court is that A. To read all the averments in the plaint together and to find out what is the real controversy involved in the matter and the cause of action stated for the relief's claim. B. To read the proposed amendment to find out and as to how and in what manner it is necessary to decide the real controversy involved in the suit to get the relief's claim or to avoid the multiplicity of the litigation. म्हणजे while अमेंडमेंटचं ऍप्लिकेशन देताना ऍज अन ऍडव्होकेट आपण हे देखील बघितलं पाहिजे की जर आपल्याला त्या अमेंडमेंट, ज्या काही अमेंडमेंट आपण अवेअर करणार आहोत, जी दावा दुरुस्ती आपण कोर्टाकडून मागणार आहोत, ती जर दुरुस्तीची मागणी आपण जर समजा दुसऱ्या स्वतंत्र दाव्याद्वारे करू शकत असू तर पुन्हा अमेंडमेंट ऍप्लिकेशन देण्याची गरज नाही. तिसरं, बॉम्बे हायकोर्टाने त्यांच्या केसमध्ये असं म्हटलेलं आहे, टू फाइंड आउट वेदर द कंडिशन्स प्रेसिडेंट
for grant of an amendment at the pre-trial stage, as the case may be, after commencement of the trial are satisfied. म्हणजे तुम्ही दावा सुरू होण्याच्या पूर्वी, म्हणजे कमेन्समेंट ऑफ ट्रायलच्या पूर्वी जरी ऍप्लिकेशन दिलेलं आहे किंवा नंतर जरी ऍप्लिकेशन दिलेलं आहे, तरी सुद्धा मेन फॅक्टर जे आहे की रियल कॉन्ट्रावर्सी ऑफ द मॅटर काय आहे, वेदर त्या अमेंडमेंट प्रपोज्ड अमेंडमेंट मेड बाय द ऍप्लिकंट will change the nature of suit, whether he was filing that application, whether the applicant is filing that application with utmost care and with due diligence. या तीन गोष्टींचा उहापोह केल्यानंतर किंवा त्याचं परीक्षण ऑब्लिक निरीक्षण केल्यानंतरच कोर्ट ते अमेंडमेंट ऍप्लिकेशन अलाउ किंवा रिजेक्ट करू शकतो. आणि चौथं दिलेलं आहे, टू ग्रँट ऑफ अमेंडमेंट does not fall within the conditions of prohibitory in nature laid down in the precedent. म्हणजे सुप्रीम कोर्टाने किंवा हायकोर्टाने जे काही जजमेंट्स करून दिलेले आहेत त्याच्यानुसार जर काही प्रोहिबिटरी असेल, डिस्क्रिएशन आहे ना, कारण काय आहे, ऑर्डर 6 रूल 17 याच्यानुसार कोर्टांना डिस्क्रिएशन आहे, कोर्टांवर मॅन्डेटरी नाहीये की ते अमेंडमेंट ऍप्लिकेशन जर प्री ट्रायल स्टेजला आलं तर ते अलाउच केलं पाहिजे, असं काहीही नाहीये. त्यामुळे अमेंडमेंट ऍप्लिकेशन मूव्ह करताना किंवा अमेंडमेंट ऍप्लिकेशन फाईल करताना जो ऍप्लिकंट असो, म्हणजे समजा आपण ऍप्लिकंट असो, तर या गोष्टी आपण अमेंडमेंट ऍप्लिकेशन ड्राफ्ट करतानाच खूप लक्षात ठेवल्या पाहिजे की जशा की या आपण जी काही प्रस्तावित अमेंडमेंट मांडतोय ती आपण ड्यू डिलिजन्सनी मारतो आहे आणि वेळेत कोर्टामध्ये आलेलो आहोत, वेळेमध्ये ती दुरुस्ती मागितलेली आहे. दुसरं की त्या अमेंडमेंटमुळे, त्या प्रस्तावित दुरुस्तीमुळे दाव्याचं जे काही स्वरूप आहे ते बदलणार नाहीये. तिसरं, त्या दाव्याच्या त्या प्रस्तावित दुरुस्तीमुळे आपण कोर्टाची जी काही मल्टिप्लिसिटी ऑफ द लिटिगेशन, म्हणजे प्रत्येक मागणीसाठी वेगवेगळा दावा करण्याची गरज नाहीये, ती जर मल्टिप्लिसिटी ऑफ द लिटिगेशन जर अवॉइड होत असेल, या देखील गोष्टीची आपण काळजी ऍप्लिकेशन देताना घेतली पाहिजे. त्याच्यानंतर अजून एक केस लॉ आहे बॉम्बे हायकोर्टाचा, भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड वर्सेस प्रिशियस फायनान्स इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेड. परत सांगतो, भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड वर्सेस प्रिशियस फायनान्स इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेड, reported in 2006, volume number 6, Bombay CI केस आपल्या बॉम्बे सचिन सर, तुमचा आवाज नाही येते. आता येतोय आवाज जी. सॉरी, ती जी मी आता बॉम्बे हायकोर्टाची केस सांगितलेली होती ती मला वाटतं सगळ्यांनी पुन्हा सांगा. ओके. भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड वर्सेस प्रिशियस फायनान्स इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेड, reported in 2006, volume number 6, Bombay Civil Reporter, page number 510.
या केसमध्ये अमेंडमेंट ऍप्लिकेशन ऍप्लिकंटने दाखल करताना कोणत्या गोष्टी त्या ऍप्लिकेशन मध्ये टाकल्या पाहिजे आणि कोणत्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजे, कोणत्या अवेअरमेंट्स अवॉइड केल्या पाहिजे, याच्याबद्दलच्या गाईडलाईन्सच आपल्या सर्व ऍडव्होकेट्स लोकांना किंवा आपल्या सगळ्या लॉ स्टुडंट्सला आखून दिलेले. जवळपास 22 मुद्दे त्यांनी अमेंडमेंट ऍप्लिकेशन देताना किंवा अमेंडमेंट ऍप्लिकेशनचं ऍडज्युडिकेशन करताना कोर्टांनी पण काय काय पाहिलं पाहिजे याबद्दलचा उहापोह केलेला आहे. ज्या पद्धतीने अमेंडमेंट इन द प्लेंट हे प्लेंटिफ करू शकतो, त्याच पद्धतीने सेम रूल इज अप्लाइड टू द डिफेंडंट टू अमेंड इफ ही नीड्स टू अमेंड हिज प्लीडिंग दॅट इज ऑर हिज रिटन स्टेटमेंट. अमेंडमेंट इन रिटन स्टेटमेंट साठी सुद्धा ऑर्डर 6 रूल 17 इज ओनली अप्लाइड. त्याच्यासाठी काही सेपरेट प्रोव्हिजन CPC मध्ये नाही. तर कन्सिडरिंग ऑल these facts, it is my humble submission to all of the students to kindly note down that when amendment can be allowed or when amendment cannot be allowed by the courts. मी तर ते त्यांना भविष्यामध्ये ज्या वेळेस त्यांना प्रॅक्टिस मध्ये येणार आहात, आपण सगळेजण बडिंग लॉयर्स म्हणून प्रॅक्टिस मध्ये येणार आहात, सर आपला आवाज येत नाहीये. सरांकडे बहुतेक नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे थोडासा. सॉरी अगेन डिस्कनेक्ट झालेला होता. येस येस. ओके. सो अमेंडमेंट आपण केव्हा देऊ शकतो, तर प्रपोज अमेंडमेंट इज नेसेसरी टू डिटरमाइन रियल कॉन्ट्रावर्सी इन्व्हॉल्व इन द मॅटर. जर रियल कॉन्ट्रावर्सी इन्व्हॉल्व जी आहे मॅटर मध्ये त्याला जर काही फरक पडणार नसेल तर अमेंडमेंट ऍप्लिकेशन आपण मूव्ह करू शकतो ऍट एनी टाइम बिफोर कमेन्समेंट ऑफ ट्रायल. ऍट एनी टाइम बिफोर कमेन्समेंट ऑफ ट्रायल म्हणजे इश्यूज कोर्टाने फ्रेम करण्याच्या अगोदर आपण केव्हाही दाखल करू शकतो. इफ ड्युरिंग द पेंडन्सी ऑफ ट्रायल म्हणजे आफ्टर कमेन्समेंट ऑफ ट्रायल जर आपल्याला अमेंडमेंट ऍप्लिकेशन द्यायचं असेल तर पर्सुएंट टू द सूट प्रॉपर्टी इफ एनी सबसिक्वेंट इव्हेंट ऑकर्स and which is important to bring to the notice of the court, then and then only we can move the amendment application after commencement of trial. When by the said proposed amendment there will be no harm to the other party and it can be sufficiently compensated in terms of cost. म्हणजे आपण जर अमेंडमेंट अशी मागितली, मगाशी जसं मी म्हटलं खरेदी खताचा आपण दावा करून मागतोय आणि त्याच्यामध्ये जर डिफेंडंटने किंवा प्रतिवादीने जर त्याच्यामध्ये जर वाटपाची मागणी केली तर वेदर वाटपाची मागणी खरेदी खत करून मिळण्याच्या दाव्यामध्ये करता येऊ शकते का? आन्सर विल बी नो. त्याच्यासाठी सेपरेट त्याला दावा करता येऊ शकतो. हा, परंतु त्याच सूट प्रॉपर्टीच्या अनुषंगाने वादीने त्या साठेखताच्या आधारे कोणत्याही त्रयस्थ इस्मांच्या लाभामध्ये कोणत्याही प्रकारचा करार मदार करू नये अशी मागणी किंवा असा मनहुकमाची मागणी, परपेच्युअल इंजंक्शनची मागणी डिफेंडंट त्या प्लेंटिफच्या सूटमध्ये करू शकतो. बाकीच्या कोणत्याही मागण्या त्याला ज्या अवास्तव मागण्या आहेत त्या करता येणार नाही त्याला त्याच्या रिटर्न स्टेटमेंटमध्ये. वेन द प्रपोज अमेंडमेंट अवॉइड्स मल्टिप्लिसिटी ऑफ द लिटिगेशन म्हणजे आता जे मगाशी मी उदाहरण सांगितलं त्या साठेखताच्या आधारे जर समजा
वादीने सुद्धा तिराईत व्यक्तीबरोबर विसर पावती करण्याचा जर प्रयत्न केला तर त्याला प्रतिबंधित करण्यासाठी किंवा त्याला अडवण्यासाठी प्लेंटिफला नवीन दावा करण्याची गरज नाही, कारण की इट इज रिलेटिंग टू द सेम सूट प्रॉपर्टी अँड सेम पर्सन. त्यामुळे तो काउंटर क्लेम याच्यातच करू शकतो. परंतु म्हणजे त्याच्यामध्ये काय आहे की जर समजा त्याने सेपरेट दावा केला तर एकाच मिळकतीच्या अनुषंगाने सेम पार्टीज मध्ये 2 दावे होतात. म्हणजे टू अवॉइड द मल्टिप्लिसिटी ऑफ द लिटिगेशन, सेम सूट प्रॉपर्टीच्या अनुषंगाने 2 वेगवेगळ्या कोर्टांमध्ये 2 वेगवेगळे दावे करण्यापेक्षा याच दाव्यामध्ये डिफेंडंट काउंटर क्लेमद्वारे ती अमेंडमेंट आणू शकतो जर त्याला ड्युरिंग द पेंडन्सी ऑफ द ट्रायल जर असं काही वाटलं की येस की हा प्लेंटिफ आता काहीतरी उद्योग करतोय आणि प्लेंटिफ त्या साठेकताच्या आधारे अजून तिसऱ्याच्या लाभामध्ये तो प्रॉपर्टी बद्दल काही ना काहीतरी मालकी हक्क जे काही त्याला प्राप्त झालेले त्या साठेकताच्या आधारे त्या आधारे तो काहीतरी उद्योग करण्याच्या प्रयत्नात आहे. त्यामुळे त्याला जर प्रतिबंधित करायचं असेल तर तो अमेंडमेंट ऍप्लिकेशन तो ह्या पर्टिक्युलर सूटमध्ये खरेदी खत रद्द होऊन मिळण्याच्या मागणीच्या दाव्यामध्येच तो ते अमेंडमेंट ऍप्लिकेशन मूव्ह करू शकतो. त्याच्यासाठी नव्याने दावा दाखल करण्याची गरज नाही. मात्र स्पेसिफिक परफॉर्मन्सच्या सूटमध्ये जर डिफेंडंटला पार्टिशन करून मागायचं असेल तर ते पार्टिशन करून मागता येणार नाही. म्हणजे हा एक थोडासा फरक आहे की कॉज ऑफ ऍक्शन काय आहे प्लेंटिफचं, त्या कॉज ऑफ ऍक्शनच्या पेरिफेरीमध्ये ज्या ज्या काही मागण्या बसतायत त्याच मागण्या अमेंडमेंट होऊ शकतात. त्या म्हणजे डिफेंडंटने दिलं काय तरी ते कोर्ट फेटाळूनच लावे. अजून एक मुद्दा लक्षात ठेवण्यासारखा आहे अमेंडमेंट ऑफ प्लीडिंगच्या बाबतीत. द प्रपोज अमेंडमेंट शुड ऑफर सफिशियंट प्रॉपर एक्सप्लेनेशन मेन्शनिंग द पर्टिक्युलर against which an amendment is sought to enable the court that despite due diligence the applicant could not have raised the matter before commencement of trial. म्हणजे आफ्टर कमेन्समेंट ऑफ ट्रायल नंतर मगाशी मी जसं उदाहरण सांगितलं की कमेन्समेंट ऑफ ट्रायल नंतर प्लेंटिफच्या लक्षात आलेलं आहे की डिफेंडंट आता तो मालक असल्याचा गैरफायदा घेऊन अजून तिराईत व्यक्तीच्या लाभामध्ये विसार पावती म्हणा किंवा दुसरा कोणता तरी दस्त करून देतोय असं त्याच्या निदर्शनास आलेलं आहे. ते निदर्शनास आल्यानंतर त्याने ताबडतोब त्या कोर्टामध्ये त्याच दाव्यामध्ये ती दावा दुरुस्ती केली पाहिजे म्हणजे ड्यू डिलिजन्सली, आणि त्याचं प्रॉपर एक्सप्लेनेशन दिलं पाहिजे की त्याला हे कुठून कळलं, कसं कळलं आणि मग त्याच्याने काय जिओपर्डाईज होणार आहे, म्हणजे त्याला त्याच्या दाव्याला काय हॅम्पर होणार आहे, कसं मल्टिप्लिसिटी ऑफ लिटिगेशन होणार आहे, कसं त्याचे राईट्स प्रिव्हेंट होणार आहे ड्यू टू ऍक्शन इनिशिएटेड बाय द डिफेंडंट ड्युरिंग पेंडन्सी ऑफ द सूट. तर तो कमेन्समेंट ऑफ ट्रायल नंतर देखील त्या ऍप्लिकेशन मध्ये तो जे काही ऍप्लिकेशन देतोय त्याच्यामध्ये त्याने हे प्रॉपर एक्सप्लेनेशन कोर्टाला एक्सप्लेन केलं पाहिजे. म्हणजे मग कोर्टाला एनेबल होतं की ते रिअल कन्क्लुजन साठी वेदर ते जे एक्सप्लेनेशन प्लेंटिफने ऑफर केलेलं आहे इट इज मटेरियल वन और नॉट मटेरियल वन. अजून एक मुद्दा आपण लक्षात ठेवला पाहिजे वाईल अमेंडमेंट ऍप्लिकेशन देताना, अमेंडमेंट कॅन बी अलाउड इवन ऍट द अपिलेट स्टेज when said amendment is necessary for effective decision of this case. म्हणजे अपिलेट स्टेजला देखील म्हणजे जेव्हा आता दाव्याचा निकाल लागलेला आहे, खरेदी खत करून मिळण्याची मागणी झालेली आहे, मंजूर केलेली आहे न्यायालयाने वादीच्या लाभामध्ये, आणि प्रतिवादीने त्या दाव्यात झालेल्या निकालावर नाराज होऊन वरिष्ठ दिवाणी न्यायालयामध्ये किंवा अपिलीय न्यायालयामध्ये त्यांनी अपील दाखल केलेलं आहे. आता ते अपील प्रलंबित असताना हे जजमेंट झालेलं आहे दाव्याचं, त्या जजमेंटचा आधार घेऊन ती प्रॉपर्टी ती सूट प्रॉपर्टी अजून तिरायत्याला विकून टाकली वादीने जर ती प्रॉपर्टी विकून टाकली तर इकडे या डिफेंडंटचं अपील जे काही आहे ते तसं म्हणायला गेलं तर इन्फ्रक्शस होणार की जजमेंट जे असतं ते त्या पार्टीवर बंधनकारक असतं, जजमेंट काही सोसायटीवर बंधनकारक नाहीये. त्यामुळे अशा वेळेस बघताना अपिलेट स्टेज मध्ये देखील डिफेंडंट तिथे दावा त्याच्या कैफियतीमध्ये दुरुस्तीचा अर्ज देऊ शकतो किंवा अपिलामध्ये ती दुरुस्ती करू शकतो की इथे अपिलाचं कामकाज प्रलंबित असताना
वादीने खालच्या दाव्याचा झालेला त्याच्या लाभामध्ये झालेल्या निकालाचा आधार घेऊन प्रॉपर्टी बाबत तिराईत व्यक्तीबरोबर व्यवहार केलेला आहे, ज्याच्यामुळे त्याचे जे काही लिगल राईट्स आहेत, कायदेशीर हक्क डावलले गेलेले आहेत, असं म्हणून तो अपिलेट स्टेजला देखील असा अमेंडमेंटचा अर्ज देऊ शकतो. अपिलेट स्टेजला देखील सेम 6-17 चीच एनॉलॉजी, ऑर्डर 6 रूल 17 चीच एनॉलॉजी चालू शकते. फर्दर एक मुद्दा असा आहे की अमेंडमेंट ऍप्लिकेशन देताना दॅट अमेंडमेंट ऍप्लिकेशन और द अवेअरमेंट्स मेड इन द अमेंडमेंट ऍप्लिकेशन शाल बी बोनाफाईड, म्हणजे ते बोनाफाईडच असले पाहिजे. मालाफाईड जर असतील तर कोर्टाने ते मंजूर केलंच नाही पाहिजे. म्हणजे चांगल्या हेतूने जी काही रिअल परिस्थिती आहे ती कोर्टासमोर कोर्टाच्या निदर्शनास आणून द्यायची आहे प्रॉपर ऍडज्युडिकेशनसाठी, तर तसंच असलं पाहिजे. फर्दर last point is required to be considered or to consider in our all mind that the provision of order 6 rule 17, the provision of rule 17 of the CPC does not completely bar the party to move an application for amendment in the pleading even after commencement of trial. पण कमेन्समेंट ऑफ ट्रायल असो किंवा नसो, आफ्टर कमेन्समेंट ऑफ ट्रायल असो किंवा नसो, तरी कोर्टाने किंवा जो ऍप्लिकंट आहे, जो ऍप्लिकंट ते अमेंडमेंट ऍप्लिकेशन देतोय, त्याने मगाशी सांगितल्यानुसार बोनाफाईडली दिलं पाहिजे. रिअल कॉन्ट्रावर्सी टाळण्यासाठी किंवा रिअल कॉन्ट्रावर्सी इन्व्हॉल्ड इन द मॅटर कोर्टाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी अमेंडमेंट ऍप्लिकेशन दिलं पाहिजे. सेड प्रपोज अमेंडमेंट शॅल नॉट चेंज द नेचर ऑफ द मॅटर. मगाशी जसं सांगितलं की वाटपाची मागणी डिफेंडंट करू शकणार नाही खरेदी खत करून मिळण्याच्या दाव्यामध्ये, त्यामुळे त्यांनी करताना महत्वाचं बघितलं काय पाहिजे, ऍप्लिकेशन आपण देताना महत्वाचं या गोष्टींचा अनुभव करून, या गोष्टी स्पेसिफिकली मेन्शन करून प्रॉपर एक्सप्लेनेशन द्यायचं की हे आपण दावा दाखल करताना ही दावा दुरुस्ती जी काही प्रस्तावित दुरुस्ती आता नवीन अर्जाद्वारे मांडत आहोत ती दावा दाखल करताना का नाही करता आली. ह्या गोष्टी जर आपण अनुसरल्या आणि जे बॉम्बे हायकोर्टाचं जे मी भारत पेट्रोलियमची केस आपल्याला सांगितली त्या केस मधले जे काही 22 मुद्दे बॉम्बे हायकोर्टाने दिलेले आहेत, तर ते एकदा जर प्रत्येकाने बघितले किंवा आपल्या ऍडव्होकेट्स लोकांनी जर ते बघितले तर अमेंडमेंट ऍप्लिकेशन देताना आपल्याला काहीही अडचणी येणार नाही. मग ते कमेन्समेंट ऑफ ट्रायलच्या पूर्वी असो किंवा आफ्टर कमेन्समेंट ऑफ ट्रायल असो. तर सो कन्सिडरिंग ऑल दिस फॅक्ट्स, जनरली मी एवढंच सांगू शकेल, सम अप जी प्रोव्हिजन आहे, दिस प्रोव्हिजन इज डिस्क्रिशनरी बट इट शुड बी डन विथ द बोनाफाईड इंटेन्शन, real controversy involved in the matter, to avoid the multiplicity of the litigation with an intention. This application shall be given by party to avoid the multiplicity of the litigation. This application shall be given by the applicant, मग तो प्लेंटिफ असो किंवा डिफेंडंट असो, shall be given by the either of the party with due diligence, म्हणजे काळजीपूर्वकरित्या सगळी खातर जमा करून मगच दिला पाहिजे, टू अवॉइड द मल्टिप्लिसिटी ऑफ द लिटिगेशन्स ऑफ द कोर्ट. आणि कोर्टाचं हे डिस्क्रिशन आहे की ती अमेंडमेंट खरोखर गरजेची आहे का गरजेची नाही. आता अमेंडमेंट हा विषय तसा म्हणायला गेलं तर एकदम छोटा आहे, पण तसं म्हणायला गेलं, तसं पाहायला गेलं तर त्याच्याबद्दल आजपर्यंत कमीत कमी 2 ते 3 हजार जजमेंट्स आपल्या पॅरेंट हायकोर्टाने, विविध उच्च न्यायालयांनी किंवा सर्वोच्च न्यायालयाने या बाबतीत दाखल केलेले आहे. त्यामुळे टू अवॉइड द मल्टिप्लिसिटी ऑफ द लिटिगेशन विथ utmost precaution and due diligence, the application may be put up for proper adjudication of the real controversy in the matter. याच्याबद्दल आपल्याला सीपीसी फक्त एवढंच सांगतोय की अमेंडमेंट तुम्ही करू शकतात. दाव्यामध्ये काय आहे, ह्युमन बिंग आहे, प्लेंटिफ पण ह्युमन बिंग असतो, प्लेंट तयार करणारा ह्युमन बिंग असतो. एखादी गोष्ट नजर चुकीने राहून गेली
तर त्याच्याबद्दल कॉम्पेन्सेट करता येऊ शकेल त्या पर्टिक्युलर प्लेंटिफला कॉस्ट देऊन ते अमेंडमेंट जनरली अलाउड केले पाहिजे, असंच आपले सर्वोच्च न्यायालय किंवा मुंबई उच्च न्यायालय किंवा इतर अन्य उच्च न्यायालय या बाबतीत अमेंडमेंटच्या बाबतीत थोडेसे डेलिबरेट असतात. म्हणजे ते काही अगदी एवढं हायपर टेक्निकली बघितलं जात नाही. हायपर टेक्निकली बघितलं जात नाही या कोणत्या कॉन्टेस्टने म्हणतोय की रिअल कॉन्ट्रावर्सी ही बघितली जाते, परंतु अमेंडमेंट रिजेक्टच केली पाहिजे ह्या कोणत्याही कॉन्टिंजन्सीज पर्यंत जनरली कोर्ट्स येत नाही. त्यामुळे अमेंडमेंट ऑफ द प्लीडिंग is also one of the essential factor while adjudicating the complete trial. So considering all these circumstances and scenario, it is my humble request to all of us to kindly consider the amendment of pleading in its prospective manner and with an intention not to delay the trial by any means. आता मला एक धर्मेंद्र कपुरे म्हणून एक कोणीतरी आपले लिसनर आहेत, त्यांनी एक क्वेरी पाठवलेली आहे. Yes, sir. If trial is delayed by the defendant and after that plaintiff is applied for amendment, then court is accepting or rejecting it, अशी ती लिहिलेली आहे. तर एक असं म्हणायचं आहे की इफ द ट्रायल इज डिलेड बाय द डिफेंडंट म्हणजे काय, की त्याला समन्स लागल्यानंतर 90 दिवसामध्ये कैफियत दिलेली आहे. सर त्याने कैफियत पण दिलेली आहे, सर्व काही त्याने दिलेलं आहे, परंतु टाइम टू टाइम ट्रायलच्या पिरियड मध्ये तो त्याची वेगवेगळी ही हॅज गिवन डिफरंट रिझन्स ड्युरिंग द ट्रायल पिरियड टू द ऑनरेबल कोर्ट. ओके. And the court is accepted and it is delayed for say 5 to 6 years. But after that, at the side by side, the plaintiff who is in this case, he is a defendant in another case. Acha. Vice versa. Okay. And that case judgment is come down and it is against of the plaintiff. But in the present case. But okay. And both cases are having little bit of 2 years of difference. But after that, plaintiff is find that it is necessary to amend the pleadings for the requirement of safeguard the appeal in the district court. Definitely the plaintiff can apply for the amendment of application in the latter suit with the proper explanation to how such an amendment in the initial suit. म्हणजे त्याच्याबद्दल त्याने एक्सप्लेनेशन दिलं पाहिजे की ट्रायल मध्ये जी पहिली ट्रायल होती आपण प्रॉब्लेम सांगितलं त्याच्यानुसार पहिल्या ट्रायल मध्ये त्याला ही अमेंडमेंट करण्यासाठी संधी असताना सुद्धा त्याने का केली नाही याचं जर प्रॉपर एक्सप्लेनेशन जर आपण सबसिक्वेंट कोर्टाला किंवा दुसऱ्या कोर्टामध्ये दुसऱ्या दाव्यामध्ये जर दिलं तर कोर्ट कॅन अलाउ दॅट ऍप्लिकेशन. So why dependent lawyer is asking for cost in such cases? नाही, काय असतं की अमेंडमेंट ते प्लीडिंग तेवढं प्लीडिंग ऍड होतं ना, मग त्या ऍडेड प्लीडिंगच्या त्या ऍप्लिकंटला द्यावा लागतो ऍडिशनली. So it is a prescribed format of a cost? No, there is no any such prescribed format of cost. Okay. And if plaintiff is proved that amendment is essential, so court can deny that cost? Not necessary. हे डिस्क्रिप्शन आहे, ते कोर्ट टू कोर्ट डिपेंड असतं की ती अलाउड करायची आहे. मग अलाउड करताना कॉस्ट त्या पर्टिक्युलर ऍप्लिकंटला किंवा त्या प्लेंटिफला कॉस्ट म्हणजे काय, दंड द्यायचा का नाही, तो दंड तर तो दंडाचं कॉम्पेन्सेशन किंवा क्वांटम ठरवण्याचा अधिकार तो कोर्टाचा असतो. कॉस्ट मुळे काही कोर्ट जी केस आहे त्या केसला नाही त्याचा आणि फायनल ऍडज्युडिकेशनचा कॉस्ट आणि फायनल ऍडज्युडिकेशनचा एकमेकांशी कुठल्याही अर्थार्थी संबंध नाही. कॉस्ट झाली म्हणजे आपल्या हा दाव्याचा निकाल होणार असं काहीही नसतं. ऑलराईट. दुसरे एक आहेत ऍडव्होकेट अभिजित दीक्षित. प्लीज ऑल्सो एक्सप्लेन द refusal amendment. Next question.
सर तुमचा आवाज येत नाहीये. सरांचं नेटवर्कच डाऊन झालंय तिथे. एकदा आले रेंज मध्ये की होईल सुरू परत. येस, अभिजित जी ना आवाज सर आवाज ब्रेक होते मध्ये. येस, येतोय आवाज. आता अभिजितजींनी एक क्वेरी पाठवली होती की हॅलो, येतोय आवाज? येस सर, येतोय. ऑल राईट. तर अभिजित दीक्षित म्हणून सहकारी आहेत माझे, त्यांनी एक प्रश्न पाठवला होता की अमेंडमेंट अलाउड किंवा रिफ्युजल जर झालेली असेल तर त्याच्या विरुद्ध जर जायचं असेल वरिष्ठ न्यायालयामध्ये तर व्हॉट इज द रेमेडी. तर फॉर द सेक ऑफ ब्रेव्हिटी आय विल एका वाक्यात जर उत्तर सांगायचं झालं तर सिव्हिल प्रोसिजर कोड मध्ये 6-17च्या अर्जावर जी काही ऑर्डर होते त्याच्यावर अपील करण्याची प्रोव्हिजन नाही. ऑर्डर 41 मध्ये पण नाही, ऑर्डर 43 ऑफ द सिव्हिल प्रोसिजर कोड मध्ये देखील नाही. म्हणून जर अमेंडमेंट कधी आपल्या अगेन्स्ट मध्ये गेलेली असेल तर त्याच्या आर्टिकल 226 आणि आर्टिकल 227 खाली आपण माननीय उच्च न्यायालयामध्ये रीट याचिका हॅलो संदीप सर. येस, तुमचं थोडंसं नेटवर्कचा इश्यू आहे सर तिकडे. आवाज ब्रेक होतोय मध्ये मध्ये. जी, तर अभिजित दीक्षित साहेबांनी जी क्वेरी पाठवलेली होती त्याला मी उत्तर दिले. ते आलं होतं का सगळ्यांपर्यंत? सर 6-17चं तुम्ही सांगितलं होतं रेमेडी काय ते नंतर आन्सर मध्ये. submit the writ petition to the File honorable. the writ petition for right. अपिलावर अपील किंवा रिव्हिजन या दोन्ही गोष्टी सीपीसी मध्ये ऑर्डर 6 रूल 17 खाली जर काही होत असतील तर करता येत नाही. सर आपल्या अजून आहे कोणाच्या काही? Sir, during the time of amendment, if our advocate is absent for presenting to the court, that time plaintiff can itself present himself in front of the honorable court for amendment purpose. With the prior permission of the honorable court. Honorable court. Yes, with the prior permission of that court only. की त्यांनी कोर्टामध्ये जायचं की आज आमचे ऍडव्होकेट नाहीये पण कोर्ट जर ऐकायला तयार नसेल तर ते रिक्वेस्ट करू शकतात की ही अमेंडमेंटचा अर्ज आम्ही का दिलेला आहे किंवा माझ्या वकिलांनी हे का दिलेलं आहे आणि याच्या मागचं कारण काय आहे हे तो कोर्टाला सांगू शकतो. मग कोर्ट कॅन अप्लाय इट्स ओन डिस्क्रिएशन. Okay, sir. Just one long question. Why Order 6, Rule 17 is been criticized? By whom? कोणी क्रिटिसाइज केलेली? So many judgments are present about that. It is just for mean to delay the cases and not for a justice and not for the due diligence. Right. And just assuming the time of the honorable court and नाही, त्याचं कारण असं असतं की त्याचं कारण म्हणजे आता मगाशी मी जे उदाहरण म्हणून आपल्याला जो दावा घेतलेला होता स्पेसिफिक परफॉर्मन्सचा सूट आहे त्यावेळेस समजा आता निशाणी 5चा अर्ज म्हणजे तुर्त मनाई हुकमाच्या अर्जावर ऑर्डर होऊन ती वादीच्या फेवर मध्ये झालेली तर स्टे ऑब्व्हियसली कोणाच्या फेवर मध्ये मिळालेला आहे तर वादीच्या फेवर मध्ये. आणि याच्यामुळे त्या स्टे ऑर्डरमुळे नुकसान कोणाचं होतंय तर डेफिनेटली मूळ मालक जमिनीचा जो मूळ मालक आहे त्या नात्याने प्रतिवादीचं नुकसान होत असतं. त्यामुळे
प्लेंटिफला त्याचा अँगलने दावा लांबवण्यामध्येच स्वारस्य जास्त आहे, म्हणून तो काहीतरी पिक्युनरी म्हणजे आपण म्हणतो ना एकदम किरकोळ गोष्टी शोधतो त्याच्यातून आणि अमेंडमेंट ऍप्लिकेशन मूव्ह करतो. आता ते जर अमेंडमेंट ऍप्लिकेशन मूव्ह केलं तर त्याचं क्रिटिसिझम डेफिनेटली होणारच. म्हणजे अगदी दाव्याच्या मिळकतीच्या वर्णनात सर्वे नंबरच्या ऐवजी गट नंबर लिहायचा होता, असं चुकून झालेलं आहे, हे झालेलं आहे, ते झालेलं आहे, असे जर किरकोळ कारण देऊन जर अर्ज दाखल केलेला असेल तर ऑब्व्हियसली इट इज अप टू अस किंवा आपल्या ऍडव्होकेट्स लोकांवर आहे की तो दावा आपल्याला लवकर चालवण्यासाठी या 6-17चा ऍज अ टूल म्हणून यूज नाही झाला पाहिजे, हे आपल्या ऍडव्होकेट्स लोकांच्या हातात असतं. अच्छा अच्छा अच्छा. आणि मॅक्झिमम कुठल्या लॉसला हे क्रिटिसिझम होतं. maximum which laws are uses this tool for the purpose of such case? For example, सिव्हिल सगळ्या सिव्हिल मॅटर मध्ये या 6-17ची प्रोव्हिजन अप्लाइड होत असते सगळ्या सिव्हिल मॅटर मध्ये. क्रिमिनल ट्रायल मध्ये तसं कुठेच होत नाही, कारण की क्रिमिनल ट्रायल मधलं जे लिखापडीचं काम असतं ते पोलिसांच्या हातून झालेलं असतं. यू ऑल आर अवेअर अबाउट दॅट. पण सिव्हिल लिटिगेशन जेवढं काही आहे त्या कोणत्याही सिव्हिल लिटिगेशन मध्ये कोणत्याही कायद्याखाली आपण कोर्टापुढे आलेलो असू, सीपीसी इज व्हॉट, सिव्हिल प्रोसिजर कोड म्हणजे दावा चालवण्यासाठी दिवाणी स्वरूपाचा दावा चालवण्याच्या प्रक्रियेची संहिता. मग तो कोणत्या कायद्याखाली केलेला आहे, आपण स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट खाली केलेला असेल, हिंदू सक्सेशन ऍक्ट खाली केलेला असेल किंवा अजून अन्य जेवढे काही लॉज आहेत, म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्टच्या तरतुदींखाली केलेलं असेल, तरी या तरतुदींना ऑर्डर 6 रूल 17 आर ऍप्लिकेबल व्हेन दॅट पर्टिक्युलर क्लेम इज ऑफ नेचर, देन this particular provision, that is order 6 rule 17 is applied to cases. Okay sir, thank you. All right. आता एक सागर गोडसे आणखी प्रश्न विचारलाय, त्यांनी एक प्रश्न पाठवलाय. अच्छा, नाही, पहिले सागर गोडसेंचा माझ्याकडे प्रश्न आलेला आहे. व्हॉट हॅपन्स व्हेन अन ऍप्लिकंट फेल्स टू अमेंड इन द प्रिस्क्राइब टाइम. तर मी मगाशी भारत पेट्रोलियमची जी केस सांगितलेली आहे ती जर बघितली आपण तर त्याच्यामधला जे कंडिशन प्रेसिडेंट घालून दिलेले आहेत कोर्टाने त्याच्यातला काहीतरी 11वी-12वी जी प्रेसिडेंट आहे, प्रिन्सिपल लेट डाऊन केलेलं आहे, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की जर प्रिस्क्राइब टाइम मध्ये जर केलेलं नसेल तर ते का करता आलं नाही याच्यासाठी तुम्ही ऍप्लिकेशन द्यायचं. मग सिव्हिल कोड, सिव्हिल प्रोसिजर कोडच्या सेक्शन 151चा वापर करून तुम्हाला अजून कॉस्ट करून ते अलाउड करू शकते आणि 4 दिवसात 2 दिवसात पुन्हा वेळ आपल्याला वाढवून देऊ शकते. दुसरा एक जण आलेला आहे, कॅन इन्चार्ज कोर्ट पास ऑर्डर ऑन 617 इन ॲब्सेन्स ऑफ ट्रायल कोर्ट, विल दॅट अफेक्ट इन एनी वे टू द केस. हा कोणाचा प्रश्न आहे ते नाव नाही कळलेलं, पण ठीक आहे, त्याचं उत्तर मी सांगतो. कॅन इन्चार्ज कोर्ट पास अन ऑर्डर ऑन 617 in absence of the trial court. ट्रायल कोर्ट आणि इन्चार्ज कोर्ट ह्या काही 2 सेपरेट एंटिटी नाही. ट्रायल कोर्ट पण ते समजा आज माझ्या पुढे तुमची एखाद्या कोर्टापुढे केस चालू आहे आणि तिथे अमेंडमेंट ऍप्लिकेशन वर हिअरिंग करायची आहे, परंतु ते पर्टिक्युलर कोर्ट रजेवर गेलेलं असेल तर इक्विव्हॅलंट टू त्या पोस्टचे जे दुसरे न्यायाधीश महोदय असतील त्यांच्या समोर ते चालेल. आणि जर त्यांना ते चालवायचं असेल, दोन्ही ऍडव्होकेट्सने जर समजा ते दोघांनी मिळून जर समजा तयारी दाखवली इन्चार्ज कोर्टापुढे चालवण्याची, तर इन्चार्ज कोर्टाने इन्चार्ज कोर्ट पहिली गोष्ट म्हणजे ऑर्डर पास करू शकतं. इन्चार्ज कोर्टाने पास केलेली ऑर्डर ही तुमच्या प्रॉपर रेग्युलर कोर्टाने पास केलेल्या ऑर्डर सारखंच ट्रीट केलं जातं. ऑलराईट, अजून काही क्वेश्चन्स? क्वेश्चन आहे चॅट बॉक्स मध्ये येत आहे क्वेश्चन. अच्छा, विनय भोकरे, ॲट द जजमेंट स्टेज amended in the suit. अच्छा, is it important? Court reject that application, what is remedy? आता जर प्रोव्हिजन आपण जर बघितली, मगाशी आपण 6-17 प्रोव्हिजन वाचली, त्याच्यामध्ये ऍट एनी स्टेज असं दिलेलं आहे.
एनी स्टेज म्हणजे काय असतं, बिफोर प्रोनाउन्समेंट ऑफ द जजमेंट, जजमेंट प्रोनाऊन्स करण्याच्या तारखेपूर्वी. मग आता जजमेंट स्टेज आहे पण प्रोनाऊन्स नाही केलेलं आहे, कोर्टाला वेळ न मिळाल्यामुळे, समजा कोर्टाने प्रोनाऊन्स नाही केलेलं आहे तरी सुद्धा तुम्ही देऊ शकतात. समजा ते जर रिजेक्ट झालं तर त्याच्यावर पण एवढ्या बिलेटेड स्टेजला दिलेलं असल्यामुळे त्याच्यामधलं, त्या ऍप्लिकेशन मधले तुम्हाला एक्झॅक्टली एक्सप्लेनेशन कोर्टाला ऑफर करावं लागेल, जे प्रॉबेबल असेल असं एक्सप्लेनेशन तुम्हाला ऑफर करावं लागेल न्यायालयाला. आणि जर ते रिजेक्ट झालं तर पुन्हा मगाशी सांगितल्याप्रमाणे रीट ही एकमेव आपल्याकडे रेमेडी अवेलेबल आहे. ती रीट पण रिजेक्ट झाली तर सुप्रीम कोर्टामध्ये SLP, बस, बाकी मग काही नाही. अजून एक आलेलं आहे की इन मल्टिप्लिसिटी ट्रांजैक्शन में क्वेश्चन फ्रेमिंग प्रॉपर नाहीये त्याच्यामध्ये. in multiplicity transaction may the plaintiff is very last or you may 6th or 7th, can he is able to secure his right or eligible for justice by. नाही, मला हा प्रश्न काही कळलेला नाहीये. तेजश्री डेमसे म्हणून विश्वजित चव्हाण क्वेश्चन टाकलेला आहे. हा, तो क्वेश्चन फ्रेमिंग सर युट्यूबवरचा क्वेश्चन आहे तो. इकडे पोस्ट केला चॅट बॉक्स मध्ये. तर क्वेश्चन फ्रेमिंग बरोबर नाही, त्याचा अर्थ लागत नाही. अच्छा, हा, ते आपले रेग्युलर व्ह्यूअर आहेत युट्यूबचे, त्यांनी विचारलाय तो क्वेश्चन. बरोबर. अच्छा अच्छा, पण तो क्वेश्चन काय कळला नाही. Multiplicity transaction may the plaintiff is very last or you may 6th or 7th, can he is able to secure his right or eligible for justice. हे पहा, मी आपण असं 2 मिनिटासाठी धरू की प्लेंटिफ हा 6वा किंवा 7वा प्लेंटिफ आहे, मल्टिपल ट्रान्झॅक्शन झालेले आहेत, 12 प्लेंटिफ आहे आणि 15 डिफेंडंट आहे, तरी प्रत्येकाला त्याचा राईट आहे, त्याचं जे काही प्लीडिंग आहे ते अमेंड करण्याचा. फक्त त्या पर्टिक्युलर, समजा आपण असं धरू की 15 डिफेंडंट आहेत आणि 15व्या डिफेंडंटने अमेंडमेंटचं ऍप्लिकेशन दिलेलं असेल, तर ते अदर 14 डिफेंडंटचा जो लीगल राईट आहे त्याला, जी आता येतोय आपण दोन, हॅलो आवाज येतोय सर तुमचा? हॅलो, आवाज गेला? हा, आता येतोय. हो, आता येतोय. हो हो. असं 2 मिनिटासाठी धरू की आपण 15वे ऍप्लिकेशन त्याच्या कैफियतीमध्ये दाखल करण्याचा कायद्याने अधिकार दिलेला असतो, परंतु त्या अधिकारातून इतर 14 डिफेंडंटचा जो स्टँड आहे त्याला कॉन्ट्राव्हर्सियल कुठलेही स्टेटमेंट त्याच्या अमेंडमेंट नुसार यायला नको, एवढंच त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे आधी वादीचा दावा नाकारायचा आणि मग अमेंडमेंट ऍप्लिकेशन करून वादीचा दावा मंजूर करायचा, वेदर दॅट कॅन बी सेड टू बी अ कॉन्ट्राव्हर्सी. किंवा याच्यामुळे, हॅलो सर येतोय आवाज सर, तुम्ही बोला. ओके ओके. तर याच्यामुळे काय होईल, याच्यामुळे दाव्याचं नेचरच पूर्णपणे बदलून जाणार आहे, किंवा इतर प्रतिवादी जे आहेत, प्रतिवादी क्रमांक 1 ते 14, त्यांचे राईट्सच अबॉलिश होणार आहेत तुमच्या या स्टँडमुळे. त्यामुळे त्यांचा इंटरेस्टला कॉरॉबरेटिव्ह जर तुमचं काही असेल अमेंडमेंट, तर दॅट अमेंडमेंट कॅन बी अलाउड बाय द कोर्ट. अजून एक क्वेश्चन आलेला आहे, येतोय आवाज? हो सर येतोय. अच्छा सर, कॅन यू टेल अस अबाउट सेक्शन 153? येतोय. सेक्शन 153 ऑफ द CPC. Section 152 C. Hello. Yes sir.
सेक्शन 153 हे ऑर्डर 6 रूल 17 ला पूरक आहे. म्हणजे सीपीसी ची जी रचना झालेली आहे ती पहिले सेक्शन्स आहेत, मग ऑर्डर्स आहेत आणि त्याच्यामध्येच रूल्स आहे. तर ऑर्डर आणि रूल्स हे जे कोरॅबोरेटिव्ह असतात ते सेक्शन्सला असतात. तर सेक्शन 153 इज ऑल्सो कन्सिस्टंट विथ प्रोव्हिजन ऑफ ऑर्डर 6 रूल 17. सो ऑर्डर 6 रूल 17 बद्दल जे मी सांगितलेले तेच सेक्शन 153 मध्ये नमूद करण्यात आलेलं आहे की द कोर्ट मे ॲट एनी टाइम ऑन सच अ टर्म ॲज टू कॉस्ट ऑर अदरवाइज ॲट इट मे डीम थिंग फिट amend or defect or error in the proceeding in the suit, and all necessary amendments shall be made for the purpose of determining of real questions or issues raised by or depending on such proceeding. आता फक्त याच्यामध्ये सेक्शन 153 मध्ये एवढंच म्हटलेलं आहे ऍडज्युडिकेशन देव अथवा ना देव, जर कोर्टाला फायनल ऍडज्युडिकेशन करण्यासाठी त्या पर्टिक्युलर सूटचं कोर्टाला दाव्यामध्ये करेक्ट किंवा प्रतिवाद सर अगेन नेटवर्क इश्यू. येस, अजून आहेत काही क्वेश्चन्स? सर तुम्ही आता जे आन्सर दिले त्या क्वेश्चनला मल्टिप्लिसिटी ऑफ सूट्सच्या, तर त्याच्यामध्ये विश्वजित चव्हाणे जो युट्यूबला क्वेश्चन विचारला होता, ही सॅटिस्फाईड बाय युअर आन्सर. ऑलराईट, ओके. सर एक क्वेश्चन आला आणखी कोणाला आहे. काही क्वेश्चन आहेत का? आहे सर, चॅट बॉक्स मध्ये एक क्वेश्चन आहे. बोला. If proof विचार विनय. necessary to prove the amendment before amending it. डेफिनेटली म्हणजे आता जे मी उदाहरण मगाशी सांगितलेलं आहे की दाव्याचं कामकाज प्रलंबित असताना प्रतिवादीने अर्ज दिलेला आहे आणि वादीने अर्ज दिलेला आहे की प्रतिवादीने दाव्याचं कामकाज चालू असताना तिराईत व्यक्तीबरोबर दावा मिळकतीच्या अनुषंगाने विसार पावतीचा दस्त केल्याचं मला कळलेलं आहे. मग ते कुठून कळलंय? मग ते कळलं असेल तर त्या विसार पावतीचा दस्ताचं जर आपण एखादी कॉपी जर कोर्टासमोर ठेवली तर आपले जे काही अवेअरमेंट आहेत किंवा आपलं जे काही एक्सप्लेनेशन त्याला दिलेलं आहे त्याला एकदम स्ट्रेंथन करता येतं. त्यामुळे जर प्रूफ अवेलेबल असेल अमेंड करताना, त्या पर्टिक्युलर अमेंडमेंटच्या अनुषंगाने जर काही प्रूफ आपल्याकडे अवेलेबल असेल तर तो कोर्टामध्ये आपण त्या अमेंडमेंट ऍप्लिकेशन सोबत दाखल करू शकतो. बाय विच द ऑनरेबल कोर्ट कॅन definitely seriously concern your amendment application, seriously taking into the consideration about the amendments made in your amendment application, which will definitely help you that particular amendment application will be allowed by the honorable court. Sir, regarding to proof, you have just explained the example of proof regarding if there is a one case and that case it depends upon totally on the circumstances. All right. Okay, on the day-to-day activities and circumstances, and Okay. say as a goodwill. So in such cases what kind of proofs are required? नाही, त्या केसेस मध्ये समजा आता ज्या केसेस मध्ये आपल्याकडे अवेलेबल असेल तिथे दाखल केल्यास ते आपल्यासाठी फायदेशीरच होतं. ज्या केसमध्ये अवेलेबल नसेल, नाही ज्या केसेस मध्ये आता आपल्याकडे अवेलेबल नसेल, जसं आपण आम्हाला एक उदाहरण सांगितलं की जे गुडविल आहे किंवा सर्कमस्टान्सेस अशा घडलेल्या आहेत की त्या फक्त कोर्टाला पॉइंट आउट करणं गरजेचं आहे. Yes, yes. तर त्या फक्त आपल्याला अमेंड ऍप्लिकेशन मध्ये त्या ज्या काही ओरल सर्कमस्टान्सेस असतील त्या आपल्याला प्लीड कराव्या लागतील, म्हणजे ते मेन्शन कराव्या लागतील आणि त्या रिझनेबली मेन्शन कराव्या लागतील. आणि त्या रिझनेबल मेन्शन केल्यानंतर जर कोर्टाला ते पटलं तर कोर्ट विल डेफिनेटली कन्सिडर युअर ऍप्लिकेशन अँड डेफिनेटली विल अलाउड दॅट ऍप्लिकेशन. And if the defendant lawyer is asking about that circumstances proof in त्यावेळेस आपण हे म्हणू शकतो की ते एव्हिडन्सच्या स्टेजला आम्ही दाखवू, ओरल टेस्टिमनी आणू त्यावेळेस. No, but that circumstances are very vast in nature proof. So नाही तरी सुद्धा आपल्याला काय असतं ते अमेंडमेंट समजा अलाउड झाल्यानंतर जेव्हा
ते अमेंडमेंट आपण जेवढी मागतोय, प्रस्तावित करून मागतोय, जी काही ऍडिशन आपण करू, त्या ऍडिशनच्या अनुषंगाने ते प्रूव्ह करण्याची जबाबदारी पर्यायाने वादी म्हणून आपल्यावरच येते ती. त्यामुळे ते प्रूव्ह करण्यासाठी एक साक्षीदार असो किंवा अजून 4 साक्षीदार असो, ते तपासणं ही इट इज द ड्युटी ऑफ द प्लेंटिफ इटसेल्फ. ओके सर. ओके. ओके. या. येस, मला वाटतं आता सगळे क्वेश्चन झालेले माझ्या आहेत. माहितीप्रमाणे बऱ्यापैकी क्वेश्चन्स विचारले गेलेत. येस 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 येस. या आता आमचा एक शेवटचा प्रोग्राम बाकी आहे. फॉर्मल वोट ऑफ थँक्स विनय भोकरे करेल. बर. आणि नंतर मग मी पुढच्या लेक्चरचे अनाउन्समेंट करेल. त्यानंतर आपण मीटिंग संपूया. ऑल राईट. ऑल राईट. विनय प्लीज. आपल्या नाशिक जिल्ह्यातील प्रतिष्ठित वकील श्री सचिन गोरवाडकर सर यांचे आपल्या सर्वांच्या वतीने मी आभार मानतो की त्यांनी आपल्याला या लॉकडाऊनच्या काळात देखील आपला बहुमूल्य वेळ दिला व आपल्याला दावा व दावा दुरुस्तीची प्रक्रिया, त्यावरील महत्त्वपूर्ण केस लॉज आणि दावा दुरुस्त कधी करावी आणि कोणत्या परिस्थितीत दावा दुरुस्ती करता येईल हे सर्व मार्गदर्शन अत्यंत साध्या व सोप्या भाषेत सांगितले. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच मी आपले आयोजक व MBT लॉ कॉलेजचे प्राध्यापक श्री संदीप सातबाई यांचे देखील आभार मानतो की त्यांनी आपल्याला या वेब लेक्चरच्या माध्यमातून चांगले लेक्चर उपलब्ध करून दिले. तसेच मी आपल्या सर्वांचे देखील आभार मानतो की आपल्या बहुमूल्य वेळातून वेळ काढून आपण एवढ्या मोठ्या संख्येने या वेब लेक्चरला उपस्थित राहिलात. आपल्या प्रतिसादाशिवाय हे करणं शक्य नाही आहे. त्यामुळेच तसेच आपल्याला आत्ता जवळपास YouTube लाईव्हवर देखील खूप मोठ्या संख्येमध्ये श्रोते लाभलेले आहेत. त्यांचे देखील मी आभार मानतो की त्यांच्याशिवाय हा प्रोग्राम सक्सेस होणं शक्य नाही आहे. त्यामुळे मी पुनश्च एकदा सर्वांचे आभार मानतो व पुढील कार्यभार श्री संदीप सातबाई सर यांच्याकडे सोपवतो. धन्यवाद विनय. जसं विनयने म्हटलं की या सगळ्या पार्टिसिपेंटच्या शिवाय हे कार्यक्रम सक्सेसफुली होणं पॉसिबल नाहीये. तर खरोखर सर्व पार्टिसिपेंट शेवटपर्यंत थांबलेत, त्यांचे मी आभार मानतो. आणि उद्या आपण लेक्चरची टाइम बदलतोय. उद्या सायंकाळी 7 वाजता आपल्याकडे सायबर सिक्युरिटी एक्सपर्ट आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट वरती एक लेक्चर आपण घेऊ. त्यामध्ये 2 स्पीकर असणार आहे. तर गव्हर्नमेंटचा अवॉर्ड विनिंग अशी एक पर्सनॅलिटी आहे, त्यांना आपण उद्या बोलवतोय. तर तुम्हाला लेक्चरची लिंक थोड्या वेळात शेअर केली जाईल. तसेच त्यानंतर मुंबई हायकोर्टच्या ज्येष्ठ वकील सीमा सरनाईक मॅडम यांनी आपल्याला होकार दिलेला आहे आणि त्या सुद्धा गुरुवारी दुपारी 3 वाजता आपल्याला अवेलेबल आहे. तर आपण सर्व या सर्व लेक्चर सिरीजचा नक्कीच फायदा घ्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आजची मीटिंग संपली असं जाहीर करतो. धन्यवाद. थँक्यू सर. धन्यवाद सर. वेलकम. धन्यवाद. थँक्यू. थँक्यू सर. वेलकम. थँक्यू.